विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा पाठ पाहणार आहोत, पाण्याची गोष्ट। या पाठामध्ये तुमच्यासारखेच काही लहान लहान विद्यार्थी हे आपसामध्ये बोलत आहेत आणि त्यांच्या संवादाचा विषय आहे पाणी। या सर्वच विद्यार्थ्यांकडे आठवड्याच्या वेगवेगळ्या दिवशी पाणी येतं। त्यातीलच दोन विद्यार्थी म्हणजे कौशा आणि रवी, यांच्याकडे रविवारी पाणी येतं, त्यामुळे ते शाळेत तर लवकर वेळेवर जाऊ शकतात पण रविवारी होणाऱ्या शिवार फेरीला त्यांना जाता येत नाही। यांच्यामधीलच एक विद्यार्थी आहे मोहन। या मोहनच्या वडिलांनी तर चक्क त्यांच्या नळाच्या पाईपाला मोटार बसवलेली आहे, त्यामुळे पाणी आलं म्हणजे बटन दाबताच त्या ठिकाणी घरात पाणी येतं। कौशा या विद्यार्थिनीकडे रविवारी पाणी येतं, त्याची तयारी त्यांना शनिवारीच करावी लागते। रात्रीच ते घरातली सर्व भांडी, हंडे, कळशा, डबे हे नळाच्या रांगेमध्ये ठेवून येतात आणि सकाळपासूनच नळाजवळ उभे असतात। दुसरे विद्यार्थी आहेत रत्ना आणि तिचा भाऊ दीपक दादा। ही दोन्ही भावंडे त्या ठिकाणी मंगळवारची आपली सकाळ ही पाणी भरण्यामध्ये घालवत असतात। त्यांच्या आईची रात्रपाळी जर असेल तर या दोन्ही भावंडांना पाणी भरावं लागत असत। दीपक दादा हा 10वीचा विद्यार्थी आहे, तरी देखील आपली मंगळवारची सकाळ त्याला पाण्यासाठी वाया घालवावी लागत असते, त्याचा वेळही वाया जात असतो। या दीपक दादाने आपल्या शाळेच्या पर्यावरण या विषयासाठी प्रकल्पासाठी एक चिकट वही तयार केलेली आहे आणि ही वही त्याने या सर्व विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी दिलेली आहे।